शबाईश कोणाला आता हात जोडावं कोणाच्या लागू पाया पाया ला। अरे आता हात जोडावं कोणाच्या लागू पाया अरे चांगला शैर म्हणता म्हणता राजांचा भाव तू आता पुरा केला काय नाही राहिला तू येतात वाटत होता मला की तू वस्ता तिच्या आहे पण झालं एक दोन बनवला तर तु तुला बंद करायला लागते आपलं काम दुकादाराईर साहेबाला मी बोललो बाबा बुद्धीच्या नावाने सांगितलं आत्मा तुम्हाला विचार करायचा आहे तर म्हणते मलाच ती बुद्धीपाची होती म्हणते बापा मी बुद्धीपाची होते तुला किती आहे बुद्धीचे प्रकार सांगते शाईर साहेब बुद्धीचे प्रकार नको सांगा लक्षात ठेवा बुद्धीचे प्रकार तुम्ही आम्ही निर्माण केले हो समजलं का बुद्धी जर वेगळी वेगळी राहिली असती तर एका सर्वाला एकाच शाळेत बसवलं असत बरोबर सर्वाला एकाच शाळेत बसवलं नसतं बुद्धी पाहून लोकांना बुद्धी पाहून ते शिक्षण दिलं असत समजलं का पण माणसाला पहिला दुसरा बुद्धीची प्रतिक्रिया वाढवासाठी बुद्धी मोठी कर बुद्धीमध्ये ज्ञान सामील करण्यासाठी बुद्धीला ज्ञान सामील करण्यासाठी ते बुद्धीची क्रिया वाढवते बुद्धी एकाच्या लक्षात ठेवा प्रकार नको सांगा प्रकार नको सांगा समजलं ना। का जेवढं त्या बुद्धीचं घुसवण केलं तेवढा तुम्ही एखाद्या दुधाचं जेवढं घुसवण करा तेवढं तुम्हाला त्याचा मोबदला भेटेल समजलं का नाही भेटणार नाही तुम्ही मला सांगता मलाच म्हणताय बकऱ्यासारखा बमलून राहिला म्हणतात इसामून हा म्हणून होय का नाही ईसावून हा म्हणून होय का तुमची बाजू रोजचे चले म्हणतात आता बस स्टेज उत्तर जाऊन मला पुजारी टोळ्याला जायचं समजलं का हासाची गोष्ट होय का काल दिवसभर रातभर ज्याला पुन्हा या स्टेजवर आलो पुन्हा उद्या आहे दिवसभर आणि रात्री आहे समजलं का आवाज कुठं कुठं साथ देणार दोन तर किसून खाली नाही माणूस बकऱ्या सारखा बोमलते आम्हाला माहित आहे का दोन कमती टॉर्टर बोमला लागतो तू जास्त गोष्ट आली का हाँ पायलट आदिश क्या रिक्लमर भय-भयादाब बोलता होता है हाँ हो मलेच्वंते हाँ शायद सब चीज़ भाष्य है पानी पीने नहीं दूंगा हाँ हाँ शायद सब चीज़ भाष्य हाँ बंते कितना भी हो उसे दावचित करना आता है पापा पापा चित शायर साहब मैं दावे के साथ कहता हूँ तू तो मेरा कुछ भी घाट नहीं सकता मैं दावे के साथ कहता हूँ तू मेरा कुछ बिगाड़ नहीं सकता आ? और मैं दावे के साथ कहता हूँ अरे मेरे सिर पे बहुत है बाल एक तो भी उखाड़ नहीं सकता समझा ऐसे करें चित सो चित करा, करा छोड़ कर शेर को शिकार नहीं मिली तो कभी घास नहीं खाते आ? शेर को शिकार नहीं मिली खास कभी नहीं खाते हैं। और कई पहले में उतरा तो हाथ बांध कर नहीं जाते शिकार <zit> नहीं मिली ना ना नहीं नहीं तो घास कभी नहीं खाते और कई पहलवान वकाड़े में उतरा तो हाथ बांध कर नहीं जाते अरे अज्ञानी लोग ज्ञान समंदर में कभी नहीं मानते नहीं अज्ञानी लोग ज्ञान समंदर में कभी नहीं नाते और जिनको शायरी नहीं समझती ऐसे प्रोग्राम में नहीं आते पानी पिला देंगे औखा देख ले अगोदर किमत पाजे मानसाचा नावाची आमाले किमत नाही का आमाले फुकटन नाही तो अक्कल याले कवळीची नाही गोष्टी करते तावाची शाहीर साहब तुम्हाला सांगतो ना कि उठा लिया हाथ में निशाना छुपने नहीं देंगे उठा लिया मध्या हाथ में निशाना चुकने नहीं देंगे अरे कब जाए मेरा मगर नीचे झुकने नहीं देंगे रास्ता कितना भी कठिन हो वाई वाई। है? रास्ता है? अरे कितना भी कठिन हो पैर रुकने नहीं देंगे और दबा जाएंगे तुझे नीचे तो ऊपर उठने नहीं रहा वो औखद रखते हैं हम कारण असली तलवार है मेरी मुझे चलाना याद है रखता हूँ पास में धार मिलाना याद है अरे तेरे जैसे बुरे आदमी की तुम लग और में हूँ। आगा। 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 का मल चाह मैं शिकुदी का प्रकार संगता मैले दानना सुधर ने मनु दान सुधर जी प्रकार तुम्हें हजार प्रकार माना कमी बुद्धि जास्त बुद्धि अर्धी बुद्धि पावन बुद्धि ह पण शेवटी बुद्धिच होईल ना ह शेवटी बुद्धि होईल काय बरोबर आहे वारा शायरी उन्ना मनते ह उसकी तो खैर नहीं हाँ हाँ जहां से जहां कहीं जयबाबो म्हणते ह ह जयबाबो म्हणते मारूंगा ऐसा मार पटक पटक के शायर सा <Santhe> मी बरा बरा ना डुकराले म्हणलं होतं म्हणते म्हणलं होतं का म्हणते बरोबर आहे ना मला कसा म्हणशी लक्षात ठेवा अरे चीना आम्हाला फौलादी झुकने वाले नाही तुम्हाला काय वाटते छिना फावलादी झुकने वाले नाही पे चलते है गलत रास्ते पे रुकने वाले साहेब जानबूझकर हम भी किसी के मुंह पे थूकने वाले नहीं है नहीं। जानबूझकर किसी के मुँह पे थोड़ा वाले नहीं है अब तू भी संभाल क्योंकि हम रुकने वाले नहीं चलो उखाड़ उखाड़ लिया है मजबूत पहिया ले नहीं तो केवल था उखड़ला नाता का उखड़ा चल पटक पटक के मारेंगे शही साहब मुझे मारने की तेरी औकात नहीं है प्रत्येक शेरा उत्तर दी रहा समझ लो क्या मुझे मारने की तेरी औकात नहीं है तू मेरा कुछ भी बिगाड़ नहीं सकता अरे इतना मुझे याद है याद है जब चाहे तब तेरी चलेगी कि तेरे घर का राज है। राज है जब चाहे तब अरे तेरी चलेगी क्या तेरे घर का राज है चिर फाइ कर पंचनामा कर दूंगा बोल इरादा मेरा आज है समझ लगा शायरी कर तो उखाड़ लिया कर ले ऐसा करूंगा वैसे करूंगा म्हणून आता तुम्ही महाभारताचं गाणं म्हणलं ना आता मी महाभारताचं म्हणून थमाल गुरुजी थांबत आता नाही जमणार हे मी तर म्हणू शकतो पण आता थावाच गोष्ट ते शांत गाणं म्हणलं थांबा थांबा ग्या थांबा थांबा नंतर घेते घेते

आणि मार हो कर करदुंगा हे कर दुंगा म्हणून मला आता ह्या का मारायचा आहे मला तर सोबत नाही गेला म्हणणं मी जनून म्हणतो आता म्हणाला जाईल पास वो हाथ नहीं है कहता हूं दावे के साथ समझ लो मुझे पकड़ने के लिए तेरे पास वो हाथ नहीं है और मुझे नीचे दबाने के लिए तेरे पास वो लात नहीं है। मुझे नीचे दबाने के लिए तेरे पास वो लात नहीं है एक बार नहीं कई बार तेरे से पाला पड़ा एक बार नहीं कई बार तेरे से पाला पला पड़ा, पड़ा ये कोई पहली मुलाकात नहीं है ये बार नहीं कई बार तरह से पला पड़ा, पड़ा ये कोई पहली मुलाकात नहीं है और मुझे मारने की तेरी औखत नहीं।, नहीं है समझ लो का पटक पटक के मारूंगा मिलने दूंगा पानी शाहिर साहब मस्त काम है मनु मना चाहे कायो कर शिलमा शायर साहब मनते गड़ा दिया है उखाड़ ले मजबूत पहिया, पै तू का मजबूत गाशी कारण आज तो मैं ज्ञान का काटा गड़ाने आया हूँ जो तुझे मालूम नहीं वो पढ़ाने आया हूँ अरे कितना भी चलेगा तेरी चार मैं अड़ाने आया हूँ और सवरनी बस्ती में सिंध रानी बस्ती में कंगी का झंडा गड़ाने आया समझे क्या वो शायरी करते हम मेरा भी कोई पहला बार ये स्टेज पहला मेरे लिए नहीं क्या नहीं तो मैं उस बस्ती में दो चार बार आया हूँ चार बार। क्या इसलिए मेरा कहना है और अभी भी आऊंगा आऊंगा अभी आउंगा। हाँ। अभी तो मैं समय नहीं दिया अगली बार ये तारीख लेंगे मेरी तो मैं बहुत पूरा समय दूंगा बारह घंटे क्या अगले बार कहेंगे तो चौदह पंद्रह घंटे काम करूंगा टेंशन मत लेना समय की बात है समय समय का बात है समय का बड़ा योग लाखों में बिकते हैं कौड़ी भर के लोग साहेबांना सांगत अडचण म्हणे शाहीर ठरवला होता यक माहित नाही म्हणे बहीण पैसे घेतला डोन दिला कॅन्सल केलं म्हणजे नाही का मला स्वतः सांगते का खूप त्या दिवशी सापाला आज याला मुरुन इकडे म्हणून म्हणलं अडचण आहे तर गंमत घ्यायची इतची मारुती म्हणता बरोबर मारुती म्हणता म्हणलं गमत घ्यायची त्याला म्हणलं इकडे दाखवून देतो पाणी तुमच्या बहीण फोन आला म्हणे कसं म्हणलं आता का करू आता का करू म्हणलं आना कोणी आना को नहीं चाहते पर मैं घमंड नहीं कर शेर साहब तसा नहीं मुझे मना चाहे काय कर शिल माज काय बिगड़ा शिल आज काय कर शिल माज काय बिगड़ा शिल आज अरे पक्का दिस्ते छक्के नंदनी गजभी साहेब सिन्धिवानी वाले साहेब यांच्याकडून माझ्या पाठीला पात्र मी माझी पाठी धन्यवाद धन्यवाद मनाचे आहे काय करशील माझ काय बिघडवशील काय करशील माझ काय बिघडवशील दिसते छक्का तू निवडता अबे जारे तुरंग कौन कौनते करल करल गया हुआ कल वो आज नहीं होता दिवस गया आज नहीं होता ईमानदारों के महलों में चोरों का राज नहीं होता गया हुआ कल वो आज नहीं होता ईमानदारों के महलों में कौवा क्यों न छुले आसमान को तो ये कौवा ये क्यों न छुले आसमान को ये बाज होता और ऐसे हिजड़ो के स्वरों पे लड़ाई का ताज करी तस करी शहर सब तुम्हारे मनत नहीं तुम्हारे मनत नहीं लक्ष्य ठेवा कौन कुछ बनते पहले गाने का स्वर्ग आएगा का मत विषय करायला मी तुम्हाला स्वतः आधार देणार आहे क्षणसागर म्हणणार नाही लक्षात ठेवा कोण कोणा म्हणतो आले युद्ध काय म्हणून म्हणतो काय म्हणता अतिवसारख्या छक्क्याचं काम नाही अरे बापा का रे झरे तू रांड